मानसिक बाबा हो. शाबाश बाबा तेवढं हो. शाबाश ओके ओके चला फोटो दाखव मला पाय तिकडे शेरा इकडे बोलतो बाबा फोटो दाखव पोटावर पोटावर हां पोटावर दाखव दोघात मागे हो. बाबांचा L4, L5, S1ची गादीवर सरकल्यामुळे गुडघ्यांचा त्रास आणि पॅल्विकचा त्रास आणि सेंटरचा मनका हा D10, D11 अँड D12 यामुळे त्रास झालेला आहे. आता आपण बघू सेटिंग करताना. ओके चला मान फिरवा इकडे. शाबास. बाबांची गुडघे जास्त वाकत नाही. नाही. हा आता बघू बाबा मान सरळ बाबा. हो. येस बाबा मान फिरवा. शाबाश. ओके मान फिरवा बाबा. व्हेरी गुड. बाबा मान सरळ. ओके शाबाश. येस. शाबाश. यस क्या बात है. इतका एक बिल्लास आहे, एक बिल्लास. हो. गुडघा वाकत नाहीये. आणि नंतर ह्या एक बिल्लास आहे. बाबा पाय सैल ढिल्ला करा. सोडा सोडा. हा वाकला. यस. धीरे धीरे बाबा धीरे धीरे. वाकला. सैल बाबा एकदम धीरे एकदम धीरे धीरे. शाबाश. बाबा पाय सैल करा. धीरे धीरे सोडा सोडा. ढिल्ला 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 ढिल्ला. किती आला बाबा. किती आला. वाकला. हो. बाबांचा इतका पाय होता आता वाकला. इतका आला पाय.
व्यायाम करते ते व्यायाम करत नाही. हे बघा हा, हा किती आला हो, पहिल्यांदा एवढं होतं. हा हे घ्या हा, दोघे हात आले पकडा बाबा पाय हो. हा पकडा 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 सोडू नका हा, त्या कर, त्या कर. या. चांगलं झालं. दोन्ही गुडघे वाकले हा, आहे की नाही त्यांना येईल नसेलच ना. हा ना. हा. बाबा हात मागे येस बाबा धीर सोडून जाय सही सोडा. बस बस थोडंच राहिलं बाबा हा. यस यस बाबा हो पकड पकड डायरेक्ट हात पुरे आले सीट जोडायला पुरं पाय हो अरे झालं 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 पकड चांगलं व्यवस्थित. किती आले बाबा हो. भरपूर आले एवढं अंतर पडेल रे, बरोबर. बाबा पाय किती वाकले बाबा भरपूर वाकले पूर्ण वाकले पा आधीपेक्षा हो पूर्ण एकदम पूर्ण एकदम थँक्यू बाबा हो बाबा एका कुशीर झोपा येस बाबा थँक्यू माणूसला बाबा सोडून द्या बाबा ढिल्ला करा ढिल्ला ढिल्ला येस बाबा पडणार नाही बाबा तुम्ही नाही नाही येस बाबा गुरुजी आपल्या सोबत आहे घाबरायची गरज नाही आहे बाबा यस बाबा साईड चेंज सोडून द्या बाबा पाय सेल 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 यस चला बाबा सरळ झोपा बाबा मोडले का मग लागलं. हाडं मोडून गेले का? बाबा खाली सरकायचं थोडं हलकं हलकं बस बस थँक्यू बाबा बाबा माणूसला थँक्यू शाबाश सर्व समजतं हॅलो हां बोला नाही मॅडम नंबर फुल झाला मॅडम उद्या सकाळी तुम्ही 9 वाजता कॉल करा येस उठून बसून जाऊ पाय खाली हात चालेल हात चालेल हा इकडे ठेवायचा हात डोक्यावरती इकडे खालती हो ह्या यस
शाबाश. बाबा ढोलात लावायचा. यस. हात मिळून घ्या बाबा हातात. थँक्यू. रिलॅक्स. 3 सेकंड आहे. ओके. यस. क्या बात आहे. बाबा चालून बघा बाबा. कसं वाटतंय? किती फरक पडला? किती वाढला बाबा फरक? भरपूर वाढला दादा. चालायची पद्धत हो. हलकं वाटतंय? जड वाटतंय? हलका. हलकं वाटतंय. थँक्यू बाबा. थँक्यू सो मच. नाही त्यांना पहिला चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. थँक्यू सो मच.